प्रहार या आपल्या लाडक्या वृत्तपत्राच्या माध्यमातला नव्या दिवसाची नवी सुरुवात करणारे या प्रहारच्या माध्यमातून आज आपण प्रहार क्वीन ठरवणार आहोत आणि या प्रहार क्वीनच्या स्पर्धेमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे की या वर्षीची 2024 ची कोकण महोत्सवाची जी प्रहार क्वीन आहे तिला पैठणी मिळणार आहे अर्थातच। आणि नुसतंच पैठणी नाहीये तर त्यासोबत आणखीन काही गृहोपयोगी वस्तूंची आज आपण इथे लयलूट करणार आहोत। आपल्या सगळ्या सहभागी स्पर्धकांपैकी आपण टॉप 6 स्पर्धकांसाठी इथे काही विशेष बक्षीस घेऊन आलेलो म्हणजेच पहिल्या क्रमांकाला मिळणारे पैठणी, त्यानंतर मोदकचं स्टीम करायचं भांड हे दुसऱ्या क्रमांकाला मिळणार आहे, डिनरचा सेट मिळणार आहे, ज्यूसर मिळणार आहे, इलेक्ट्रिक कुकर मिळणार आहे आणि त्याचसोबत कुकिंग सिस्टमचं भांड मिळणार आहे। सो येवा कोकण आपलाच असा म्हणाल मी आपलं निवेदक मित्र ज्या माणसानं आपल्या करिअरची सुरुवात याच कोकण महोत्सवाच्या स्टेजवर 25 वर्षापूर्वी केलेली आहे। आज देवा महाराजाच्या आशीर्वादात दुबई थायलंड पर्यंत निवेदन करूची संधी मागा लावली आहे, पण मी माझा मूळ विसरायचं नाही कारण या स्टेज पासून माझी सुरुवात झालेली। त्यामुळे सुजय धुरत यांच्या माध्यमातून अनेक कलाकार घडले, मग तो कोकण महोत्सव असतात, लावणी महोत्सव असतात, कबड्डी महोत्सवात असतात, तर या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून गेली 27 वर्ष हो जो काय उपक्रम चाललेलो तो टिकवणं म्हणजे खूप कठीण काम आहे। पण कोकणी माणूस तो म्हणजे मोडात पण वाकाचो नाही आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गावातून आमची सगळी ग्रामस्थ मंडळी जी मुंबई घेऊन चाकरमानी झालेली आहे ती पुन्हा एकदा गावच्या सगळ्या पदार्थांचा आनंद स्वानंद घेऊन शनिवार दिवसात जबरदस्त ताव मारून आज सगळी झाडे इल्लेली आहेत, पण याच लोकांमध्ये आणखीन आपण आनंद वाढवू अजून एक पाऊल पुढे जातो। अर्थातच आपल्या सगळ्यांसाठी आपण आज प्रहार क्वीन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या प्रहार क्वीनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा जर यश तुमका मिळवता असाल तर मी जितकी माझी माता भगिनी म्हणजे जितक्या काही मुली आणि जितक्या काही महिला इकडे आलेल्या आहेत अट अशी आहे इयत्ता 10वीच्या पुढच्या विद्यार्थिनी आणि म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या कॉलेज कुमारी युवती आणि विवाहित अविवाहित महिला आणि त्याचसोबत ज्या सौभाग्य असलेल्या महिला अगदी त्यांना सुद्धा आपण ही संधी देणार आहोत। आणि त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जी काही आपली एरवी किचन मधली जी कसर असते, जो काही थकवा असतो तो आपण इथे दूर करणार आहोत। काही छान गेम्स आपण इकडे घेणार आहोत आणि याच सोबत मंगळागौर स्पर्धा सुद्धा इथे होणार आहे आणि त्यामुळे जयदेवी मंगळागौरी करून अनेक माझ्या माता भगिनी इकडे त्यांच्या मंगळागौरीची कला पण सादर करणार आहे। तर आज नुसता धुमशान घालतो कारण कोकण म्हटल्यानंतर डबल बारी, सिंगल बारी आणि दशावताराचं जंगी सामनो आणि कार्यक्रम बघून आपण आवर्जून जातो, पण आज कोकणवासियांसाठी आम्ही खास ही पर्वणी घेऊन येलो। माका आठवण काढूची खूप गरज वाटता की या मंचावर गेली अनेक वर्ष ज्या माझ्या मित्रांनी हो मोर्च गाजवल्या ना म्हणजे आदरणीय स्वर्गीय किशोर गावडे यांची आठवण काढून मी या कार्यक्रमाची सुरुवात करते। कैलासवासी अरुण लोंढे, कैलासवासी किशोर गावडे यांच्या स्मृतीला वंदन करून आज आपला निवेदक मित्र किरण खोत, सुजय गोपाळ धुरक आणि संपूर्ण कोकण महोत्सवाच्या वतीनं हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी इथे घेऊन आलेलो आहे। 7:15 झालेली आहे। ज्या ज्या महिलांना मुलींना या खेळात सहभागी व्हायचं आहे त्यांनी आमचे जे व्हॉलंटियर आहे त्यांच्याकडे येऊन आपलं नाव द्यायचं आहे। ओके, चप्पल घालून यावं, काय हरकत नाही, फक्त या ठिकाणी मी राजेशजींना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करा। क्षत्रिय गौतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमान योगी जनता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की।
धन्यवाद। इंग्लिश मी मराठीत बोलू, हिंदी में भी बात करना है क्या, तो भी बताओ। ओके सो मराठी ना, हा बरं। सो जी आता इथे 9वारी आणि 6वारी पण कन्सिडर करूया, बघूया आपण। पण प्रहार क्वीन आपण सुंदर दिसणाऱ्या परंपरा संस्कृती जतन संवर्धन करणाऱ्या एका महिलेला देणार आहोत। मंगळागौरच्या महिला मंगळागौरच्या पथकाने पण पुढे यायचंय। ओके सो आता आपण पहिल्या खेळाची सुरुवात करणार आहोत, त्यामुळे 1 2 3 4 5 6 खुर्च्या आहेत। ज्यांना असं वाटतं की पुढे जाऊन मी नगरसेविका होऊ शकते, थांबवलंच किती आहे, असं काय केलं मी नाटक सांगले, थांबा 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 परत। ओके आता बघा, कुकिंग सिस्टम, हा कुकिंग सिस्टमचा भांडा गावात की नाही माहिती नाही, पण तुम्ही जर नाचलास तर खाजेचा पाकिट नक्की गावता। डोक्या म्हणजे असा फास्ट चालता, मग मी सगळी टिकलेली माणसं 2 वर्ष, तर मग तुम्ही खडे केलं आणि काय परफॉर्मन्स केला टिटवाळा ठाणा, आता ठाण्याला आमचा पहिला नंबर आला इथे ठाण्यामध्ये, तिथे आम्ही फर्स्ट नंबर काढला आणि सगळी जॉब करणारी आहेत आणि कॉलेजवाली आहे, मग सगळा टाइम आम्ही ऍडजस्ट करून रात्रीची प्रॅक्टिस करतो 6 वाजता। हो सो त्यांचा आवाज गेलोय, ऐकून गेलो नसाल तर बाकीच्या बायल माणसांनी लक्षात घ्या आणि हो निरोप देवा की ही सगळी जॉब करणारी आहे, त्याच्यामुळे कोणाचा बिझनेस हा, कोणाचा जॉब हा, संसार करूचा सगळं सांभाळून करूचा लागता, नाचाचा लागता, रिहर्सल करूची लागता। तो माईक चेंज झालो की माका सांग, मग मी थांबतले। ओके सर या सगळ्या मेलेने तुम्ही घरात बसून जेवता, राज वडे सांगू ते खाऊ गेला, मी पोरा इतकी कष्ट घेतात त्यांच्यासाठी वाईट जरा टाळी वाजवा जोरदार। हा मी पटकन नावा विचारतलंय आणि ती सध्या काय करते, म्हणजे तुम्ही काय करता ते मला पटकन सांगायचंय, तुमचं नाव आणि ती सध्या काय करते। तुम्ही कॅप्टन पासून सुरुवात। माझं नाव संतृप्ती महेश सावंत, मी ऍक्सिस बँकमध्ये जॉबला आहे। बघला त्याच्यामुळे डिपॉझिट लोन बिल काय घेऊन असतात ऍक्सिस मधनं, तर लवकरच मॅडमला संपर्क करा। माझं नाव स्नेहल ज्ञानेश्वर गावडे, मी नेटवर्क इंजिनियर आहे। हे भाई माझ्या नेटवर्क इंजिनियर, वा वा वा, खायच्या कंपनी सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी, वा वा वा। सो किती वर्षांचा अनुभव? जॉबमध्ये 2 वर्ष होऊन गेले। And how come you can come from network engineering to मंगळागौर? Can you experience that? मला आवड आहे। वा वा, आवड आहे, बरं हे आले आज नाही झालंय, ओके वा वा। बघा नेटवर्क इंजिनियर, एक इंजिनियर आहे ना आमच्याकडेच कोण आहे, त्यामुळे बघा उमेदवार कोण असेल तर वाईट। हा तुमचं नाव? नमस्कार, माझं नाव संतोष सावंत आणि मी हॉस्पिटल टेक्नॉलॉजी हिंदूच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन नको घेऊ, काय लफडी झाली तर मॅडम असेल। ओके जरा त्याच्यासाठी टाळी नाही वाजवा, एक इंजिनियर एक हॉस्पिटल व्हावा। मॅडम तुमचं काय? पुढे जॉब करता, कंपनीमध्ये जॉब करतात त्या, त्यांच्यासाठी काय? ओके तुमचं नाव? माझं नाव अंजली, मी जॉब करते। वा वा, अंजली मॅडम साठी ते गाणं तुमच्यावरच आलं होतं का? अंजली अंजली अंजली। ओके बरं तुमचं नाव? माझं नाव सलोनी राहुल, मी कॉलेजमध्ये सेकंड इयरला। सेकंड इयरला, वा वा वा। राहुल महाराज कुडाळचे, त्यांच्याशी काय कनेक्शन? सावंतवाडी, अच्छा सावंतवाडी, ओके सावंतवाडी खेळणी चांगली लावतात। हा माझं नाव सिद्धी राजेंद्र साबत, मी मास मीडिया हा कोर्स करते, आता 3rd इयर झालं। वा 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 वा, मास मीडिया कोर्स करता, बाकीची मास खाऊ गेली याने मास असा चांगल्यावर तर टाळी वाजवा त्यांच्यासाठी। हा तुमचं नाव? माझं नाव स्वप्ना संतोष सावंत, मी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये शिक्षिका आहे।
वा शिक्षिका बघा कुठल्या कुठल्या वेगळ्या डायव्हर्सिफाईड प्रोफाईलची आहे. स्वप्ना मला वाटतं सगळ्यात तरुण तूच आहे होय ना? ओके. सो मुलीला तिचं वय विचारायचं नसतं, पण स्वप्ना खरंच छान दिसते आणि या वयात सुद्धा ज्या पद्धतीने मंगळागौरला तू आली आहेस मी अरे तुरी करतो, पण खरोखरच स्वप्नासाठी जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. शिक्षिका पण या कार्यक्रमात सहभागी. लता मंगेशकर, ओ लता मंगेशकर तुमचं पण सांगा नाव. माईकवर. नाव अंतराबाई सावंत. अंतरा सावंत 11वीत आहे. वा वा वा. गायिकांसाठी गायिका आले नाही. हा गायिका आले नाही. आणि भावाशी विनायक चंद्रकांत कानडे. विनायक कानडे. तुम्ही काय करता? जॉब. सो विनायक कानडे यांची परिस्थिती आपण समजू शकतो. एवढ्या सगळ्या बायकांमध्ये सपोर्ट देऊ त्याच्यामुळे त्याच्यासाठी विनायकसाठी वाईट टाळी नाही. पूर्वीच्या काही असा म्हटला जायचा की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असतात, पण मी असा म्हणतोय नवीन स्टेटमेंट हा प्रायरमध्ये डायरेक्ट लावून टाका की प्रत्येक मंगळागौरच्या बक्षिसामागे एक पुरुष तबला वाजवायला असतो. त्याच्यामुळे जरा जोरदार टाळ्या. आता मी टाइमपास करणार नाही. हा या सगळ्यात महत्वाचा मुलींचा हा धर्म आहे फोटो काढणे. त्याच्यामुळे फोटो झालो की आपण लगेच ह्याचा काय. हा तुझा पण ओके. चला रेडी? तुम्ही सगळे तयार आहात? ओके. पहिला ग्रुप या ठिकाणी लाईव्ह सादरीकरण करतोय प्रहार क्वीन मधला. यापैकी एकीला पैठणी मला वाटलं बक्षीस दिला की काय. ओके. सो या ठिकाणी भाई तुकाराम चिंदरकर गाभित समाज वरळी गाव विभाग सेवानिवृत्त मुंबई दूरदर्शन असिस्टंट टेक्निशियन. जरा चिंदरकर साहेब यांची उपस्थिती झाली. जोरदार टाळ्या चिंदरकर साहेब यांच्यासाठी. धन्यवाद. हात जोडल्याने मी थांबतोय आता. चला सुरू करूया. नमस्कार. श्री गणरायाला वंदन करून तसेच रसिक प्रेक्षकांना व रंगदेवतेला अभिवादन करून श्री सातेरी भावे ग्रुप सादर करीत आहोत वारसा परंपरेचा खेळ झिम्मा फुगडीचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. चला ग चला आता गौराईला घरी आणूया. आली गवर आली सोन पावली आली. आली गवर आली सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्यारा ढगात साजन घालारी. आली गौराई सोन पावली आली. आली गौराई सोन पावली आली. आली गवर आली सोन पावली आली. आली गवर आली सोन पावली आली. चला ग चला आता कृष्णाला आवडणारं लोणी काढूया. अगरा दे तू हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगरा दे तू हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा तू करू नको लय नखरा. चला ग आता दिंड घ्यायला घ्या. दिंड मोडगा पोरी दिंडाची लांब दोरी. दिंड मोडगा पोरी दिंडाची लांब दोरी. मका गुटका पोरी मक्याला पीक भारी. मका गुटका पोरी मक्याला पीक भारी. चला ग आता लाट्या खायला घ्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिला मला सारली पेट्या बाई सारली पेट्या. कृष्ण हसरी कृष्ण बसरी कुटीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू काय कुटीवरचा हार माझा नेलास की काय नेलास की काय. कुटीवरचा हार माझा नेलास की काय नेलास की काय. चला ग आता झिम्मा खायला घ्या. वारा वदे कानामध्ये गीत गाईन तुला. एक दोन तीन तीन चार आंबा पिकतो रस गळतो कोकण चारत परी झिम खेळतो. झिम पोरी झिम कपाळात झिम झिम गेला कुठून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो माझवर गुलाल फेकितो. या या गुलालांचा मान
गोमू माहेरला जाते हो नखवा इथं गोवाला गोकर्ण दाखवा अगं पोरींनो झपुट पाऊल टाका सैराट होऊ नका प्रसन्न येईल बाका आई बाबांची अगं तुम्हीच राखा त्यांच्या स्वप्नांना उडव तुम्ही नाका गोमू माहेरला जाते हो नखवा इथं गोवाला गोकर्ण दाखवा चला ग आता ब्रह्मकमळ कसं फुलते ते पाहूया दारी माझ्या तुळस हिरवीगार ग दारी माझ्या तुळस हिरवीगार ग पहाया संतांचा दरबार ग दारी माझ्या तुळस हिरवीगार ग दारी माझ्या तुळस हिरवीगार ग पहाया संतांचा दरबार ग पहाया संतांचा दरबार ग अडवाळ घुम सजूदे गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे सुखाचा आहे एक माहिलाला सांगू दे गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे सजुमाईची ननंद बाबडीवर सांगला सुखाचा कनील उतळूनी वारशी टांगला धरणी जोडून काडी काडी घट्ट बांधले गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे गोफविळुदे विनोदे संसार माझा सजूदे धन्यवाद आपल्या लक्ष्मीसाठी उत्कृष्ट असं सादरीकरण आपण या ठिकाणी इथे केलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन. सो वैष्णवी मॅडम आणि संपूर्ण टीम इथे परीक्षण करत आहेत आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी. आपल्या सर्वांचे आम्हा सर्वांचं राजकारणातील समाजकारणातील आणि धर्मकारणातील आपल्या सगळ्यांचं लाडकं दैवत अर्थात आदरणीय दाजी भास्करभाई विचारे यांची इथे उपस्थिती आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचं स्वागत करूया. आणि त्यांच्या सोबत म्हणजे जिथे राम आहे दाजींना जर आपण राम म्हटलं तर त्यांच्यासोबत श्याम हा नेहमी असतो. तो श्यामबाई सावंत सन्माननीय माजी आमदार यांची उपस्थिती इथे झाली आहे. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. मी सुकृतजी खांडेकर साहेब हे सुद्धा इथे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. ओके आलेल्या सूत्रांच्या माहितीप्रमाणे सन्माननीय दीपकजी दळवी भारतीय जनता पक्षाचं आता प्रतिनिधित्व भांडूपच नव्हे तर संपूर्ण या महाराष्ट्रासाठी करणारे दीपकजी दळवी यांनाही विनंती आपण कृपया थोड्याच वेळात मंचावर येऊ. सुजयबाई तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे की कलाकाराला नेहमी राजाश्रय हा लागतो आणि त्याच्यामुळे पहिल्यापासून एक राजा माणूस असा आहे ज्यांनी तुमच्यासारख्या राजकीय वर्तुळातील नेतृत्वाला सुद्धा सांभाळलं आणि माझ्यासारख्या कलाक्षेत्रातील माणसाला सुद्धा सांभाळलं. आदरणीय भास्करभाई विचारे कोकण महोत्सव सुरू झाल्यापासून दाजींचं आपल्याला नेहमी पाठबळ मिळालं. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मी भाईंना विनंती करेन की त्यांनी दाजींबद्दल
आपलं बरं, त्यांचा सन्मान या ठिकाणी, दाजींचा सन्मान या ठिकाणी सुजयबाईंनी करावा. विलासभाई मरगज, कृपया आपण मंचावर येऊ तशी मी आपणास विनंती करतो. आदरणीय दाजींना या ठिकाणी इथे यथोचित सन्मानित करावं असं मी सुजयबाई यांना विनंती करतो. त्यांच्यासोबत इथे उपस्थित असलेले सन्माननीय श्यामबाई सावंत यांनाही सुजयजी यांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी सुद्धा 27 वर्ष सुजयबाई यांच्या पाठीशी एका मोठ्या भावासारखा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे आपण श्यामबाईंना सुद्धा या ठिकाणी ते सन्मानित करूया. जरा जोरदार टाळ्या सन्माननीय माजी आमदार श्यामबाई सावंत यांच्यासाठी. आणि त्याचसोबत पत्रकारिता क्षेत्रातलं खूप मोठं नाव अर्थातच प्रहारचे सर्व राणेसाहेब आहेत, पण त्यांच्या लेखणीची धार सतत गेली अनेक वर्ष, 15 वर्ष यांनी जपली, जोपासली. मी दाजींना विनंती करेन की सुकृतजी खांडेकर यांच्यासारखं एक मोठं व्यक्तिमत्व आज कोकण महोत्सवाला लाभलेलं आहे. सुकृतजी पत्रकारिता क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. संपादक सुकृत खांडेकर प्रहार यांचा सन्मान करताना आदरणीय दाजी श्यामबाई सावंत आणि विलासबाई मरगज. जरा जोरदार टाळ्या खांडेकर साहेबांच्या. त्यांचाही पाठिंबा मिळतो. सुजयबाईंना विनंती करतो आदरणीय दीपकजी, ज्यांचं आत्ताच खूप चांगलं प्रमोशन झालंय आणि भारतीय जनता पक्षाचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ज्यांना ओळखलं जातं, मला वाटतं मोदी साहेबांचा सुद्धा आशीर्वाद आता दळवी साहेबांना लवकरच मिळेल. मी सुजयबाईंना विनंती करतो, दाजींना विनंती करतो की आदरणीय दीपकजी दळवी यांना इथे शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मानित करा. सन्माननीय दीपक दळवी भारतीय जनता पक्षाचं अतिशय महत्वाचं असं भांडूपमधलं नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व गाजवणारं व्यक्तिमत्व. सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि सुजयबाई यांच्या सुविद्य पत्नी सुप्रियाताई घोरत यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो आणि त्यांच्या वतीनं आदरणीय नगरसेविका साक्षीताई दळवी यांना या ठिकाणी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दीपकजी यांच्या सौभाग्यवती म्हणून गेली अनेक वर्ष राजकारणातून समाजकारण करण्यात साक्षीताईंचा सुद्धा खूप मोठा पाठिंबा आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत साक्षीताई दळवी. आणि यानंतर मी हा आनंद दिवाळीनंतर पुन्हा भांडूपद निर्माण करण्याचं काम सुजय आणि सुप्रिया गेली 27 वर्ष करत आहे. याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. प्रहार आणि भांडूप, प्रहार आणि कोकण हे आमचं घट्ट नातं आहे. कोकणचा आणि कोकणी माणसाचा आवाज म्हणून नारायण राणे यांनी प्रहार सुरू केलेला आहे. त्यामुळे जिथं कोकण महोत्सव आहे, जिथं कोकणी माणूस आहे, जिथं कोकणशी संबंध आहे, तिथं प्रहार तुमच्यासाठी धावत येणार हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे वर्षानुवर्ष या कोकण महोत्सवाचं माध्यम प्रायोजक होणं, सहभाग मनापासून आम्ही प्रहारच्या वतीनं सारे फॅमिली म्हणून कुठं उतरत असतो, कारण हा आमचा कार्यक्रम आहे, याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि तुमचा सर्वांचा इथं प्रतिसाद सुद्धा इतका उत्तम आहे, छान आहे, आम्हाला सुद्धा आनंद वाटतो. आता मी ट्रेनने येत होतो, वाटेत रिक्षाने येत होतो, मला काही भांडूपचे लोक भेटले. मी म्हटलं कोकण महोत्सवाला चाललोय, तर त्यांनी मला इथं मासळीचं ताट कसं आहे, चिकनचं ताट कसं आहे, पापलेट कसं आहे, सगळं त्यांनी रेटच म्हणून दाखवले. ते म्हणाले आम्ही दरवर्षी जाणार, हा आमचा उत्सव आहे. आज कार्यक्रम काय हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं. म्हणजे आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात प्रहारचा मोठा वाटा आहे. पण त्यांनीच मला इतक्या उत्साहाने सांगत होता की आज तर इथं आले असतील, तर 2-3 जण माझ्याबरोबर आले इथं, तर इथं कुठंतरी असतील. पण भांडूपवासियांना हा कार्यक्रम आपला आहे या भावनेनं सर्व या कार्यक्रमात आणि उत्सवात सहभागी होतात. म्हणून तुमचा भांडूपकरांचं मनापासून अभिनंदन. आणि सुजय आणि सुप्रिया तुमच्या या कार्यक्रमासाठी, कोकण महोत्सवासाठी प्रहार तुमच्या बरोबर सदैव उपस्थित राहील. आज आमची प्रहारची टीम पहिल्या रांगेत सगळी बसलेली आहे.
डिजिटल टीम बसलेली आहे, आर्टिस्ट बसलेले आहेत, मार्केटिंग बसलेले आहेत, जाहिरातीचे लोक बसलेले आहेत, आमचे एडिटोरियलचे लोक आहेत, सगळे आलेले आहेत आवर्जून. कारण हा आमचा कार्यक्रम आहे, ही आमची भावना आहे. मगाशी किशोर गावडेचा उल्लेख केला. गेल्या वर्षीपर्यंत हा कार्यक्रम किशोर गावडेच्या हातात होता. किशोर गावडे सुद्धा किरणचा बघितल्यानंतर तो असा संपूर्ण नाचायचा, सगळा कार्यक्रम तो स्टेज कॅप्चर करायचा. तर त्याचा कार्यक्रम, माझा कार्यक्रम अशी भावना त्याची होती. त्याचा उत्साह, त्याचा आनंद. किरण, मी तुला सर्वांच्या देखत शाबासकी देतो की तू हा कार्यक्रम खरोखरच सर्वांना आनंद दिलास, मनापासून छान तू करतोयस, लाईव्ह कार्यक्रम केलास, याचं सर्व श्रेय तुला आहे. असाच मोठा हो. शुभेच्छा आहेत. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. व्यासपीठावरील सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत, उपस्थित असलेल्यांना शुभेच्छा आहेत. आणि भांडूप मधली दरवर्षीची दुसरी दिवाळी यापुढेही सतत चालत राहो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सुकृतजी. असं मी म्हणेन की आज आम्हाला आमच्या देवाचा आशीर्वाद मिळाला आणि आम्ही कृतार्थ झालो. पुन्हा एकदा मी असं विनंती करेन की सुकृतजी तर नेहमीच असतात, बट द रिअल हिरोज आर दिस पीपल. सो वुड लाईक टू रिक्वेस्ट एव्हरीवन की प्रहारच्या सगळ्या टीमला कृपया मंचावर यावं अशी मी विनंती करतो. एक ग्रुप फोटोग्राफ डिग्निटरी सोबत आपण ते घेऊया. प्रहारच्या सगळ्या टीमने जे हा थँक्यू सो मच प्रहार फॉर सपोर्टिंग अस. आणि 27 वर्ष काय, जोपर्यंत या जेव्हा श्वास आहे तोपर्यंत हो कोकण महोत्सव चलत राहू तुलो. जोपर्यंत सूर्यचंद्र तारे असत तोपर्यंत हो कोकण महोत्सव चलत राहू तुला. कारण आमच्या पाठी दादांचो, नारायण राणे साहेबांचो आदरणीय दाजी यांचेही मनपूर्वक आभार, त्यांच्या शुभेच्छा आपल्याशी. हा क्या बात आहे, हे मला माहितीच नव्हतं. दाजींनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी ते माझ्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आणि या तर आमका माहितीच नाही, म्हणजे खांडेकर साहेब तुमच्या उपस्थितीत आज या दिवसात खरा महत्व येईल. कारण आज जे आयोजकांचे वारसदार त्यांचं आज हॅपी बर्थडे टू यू. म्हणजे राजदत्त धुरत यांचा आज वाढदिवस आहे. सो विश यू मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे राजदत्त. ओके, सो आपण एक केक कटिंग करून या ठिकाणी राजदत्तला शुभेच्छा देऊया. या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण हा केक कापणार आहोत. सो आपण नेहमीच हॅपी बर्थडे हे गाणं म्हणतो, पण आज मराठमोळं वातावरण आहे, त्यामुळे आपण मराठमोळ्या यामध्ये आपण बोलूया. आणि तत्पूर्वी राजची आई सुप्रिया यांना विनंती आहे आपण थोडक्यात या ठिकाणी आपलं वक्तव्य करावं, कारण आपण सुद्धा राजकीय क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहात. सो मी सुप्रियाजींना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यायच्यात राजला पण आणि कोकण महोत्सवाला पण. हां बरं, ठीक आहे. सो सगळ्यांनी केक गावतो, टाळी वाजवा. हा बरोबर. ओके, 1 2 3 4. वाढदिवस आहे तुमचा, वाढदिवस आहे तुमचा, तुम्ही जगा हजारो वर्ष ही आमची इच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा. इंग्लिशमध्ये हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर राजदत्त, हॅपी बर्थडे टू यू. जोरदार टाळ्या राजसाठी. थँक्यू. सो मी सुप्रियाजींना विनंती करेन, येस सुकृतजी यांच्या वतीनं बर्थडे बॉयला या ठिकाणी इथे पुष्पगुच्छ दिला जातोय. सो जरा जोरदार करा. हा आता या. आणि कार्यक्रम उठवणं म्हणजे काय एक नंबर. खरोखर आपलं मी खूप खूप आपली आभारी आहे की आज प्रहारची टीम आहे. सुकृत खांडेकर जी आहेत आमच्याबरोबर, दळवी साहेब आहेत, श्याम सावंतजी आहेत, आपले भास्कर दाजी म्हणतो. खरंच एक एवढ्या सुंदर कार्यक्रमाला आणि एवढी छान माणसं आणि यांची साथ आज 27वा कोकण महोत्सवापर्यंत आम्हाला आहे.
आणि आमचं स्वप्न आहे की 50 कोकण महोत्सव करायचे आणि ही साथ अशीच राहू दे. आमची उत्सव परिवार टीम, गणेश मित्र मंडळ तसेच समर्थ प्रतिष्ठान, खरोखरच मी या सगळ्या टीमचं कौतुक करते. मेन म्हणजे आमच्याबरोबर जो पहिला कोकण महोत्सव होता आणि आज 27वा ही टीम आमची अशीच आहे आणि देवापुढे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे की असंच सगळं राहू दे. सोन्याचं राज आहे, भांडूप नगरी आहे आणि आपली ही मिनी कोकण आहे आणि कोकणातील रहिवासी आपण सगळे आलात. या कार्यक्रमाचा आपण आजपर्यंत स्वाद घेतायत, आस्वाद घेतायत. तसंच आपल्या हॉटेल्स आहेत, निरनिराळे व्यावसायिक इथे आलेले आहेत, त्यांच्याकडनं पण खरेदी करा, त्यांच्याही व्यापाराला चालना मिळू दे. तसेच आमचे हॉटेल्स पण छान चालू दे आणि तुमच्या चवीचा मात्र त्याच्यामध्ये कशी वाटली हा अभिप्राय द्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद. थोडेसे 2 शब्द बोलले तर 2 शब्दच बोलायला पाहिजे, त्याच्यामुळे जास्त बोलू शकत नाही. खरोखर मी आपली खूप आभारी आहे. आपल्या आलेल्या सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. काही चुकलं असेल बोलताना तर मला मोठ्या मनाने माफ करा. धन्यवाद. टॉप साईड ते आता तुम्ही मांडून घ्या पटकन. श्री सरस्वती विद्या मंदिराच्या सुनीता गोळे मॅडम, मराठीच्या शिक्षिका, यांनी ही मंगळागौर लिहिलेली आहे आणि ही शैक्षणिक मंगळागौर म्हणून ओळखली जाते. सुकृतजी यांच्यासाठी सुद्धा हा एक कदाचित नवीन अनुभव असेल. आजपर्यंत आपण मंगळागौरीतल्या संस्कृती पाहिली, पण शिक्षण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे आता मंगळागौर श्री सरस्वती विद्या मंदिराचे हे सखी संगिनी मंगळागौर पथक इथे सादर करणार आहे. समीक्षा सचिन गोसावी, मी गृहिणी आहे. समीक्षा ताई गृहिणी आहे आणि तुम्ही तिघी काय करता? नाव आणि कितवीला आहे? शाळेत जाते. कितवीला आहे? 5th आहे. माझं नाव हर्षिला सचिन गोसावी, वा 7वीला आहे. तू? माझं नाव अदिती भंगे, मी 11th आहे. वा 11th आहे. आणि तुम्ही काय करता? तुमचं नाव आणि काय करता सांग? आणि प्रकाश राऊत गृहिणी. सो संजय खाटू, मी डिमांडमध्ये जॉब करते, प्रमोटर म्हणून. वा डिमार्ट. कुठल्या डिमार्टला? पवई. हां, मग पवईमध्ये डिमार्टला गेल्यात की यांना भेटा, फ्री काय नाही मिळणार असं त्यांनी आताच सांगितलंय. पण आमच्याकडे खाद्याची पाकिटं लावतो मी, तुम्ही टेन्शन घेऊ नको. ओके ताई, तुमचं नाव सांगा. रुपाली राजेश शिर्के, स्वस्त इंडिया मेडिकल सेंटरमध्ये ॲज अ लॅब टेक्निशियन काम करते. वा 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 छान. सो सगळ्यांनी सांगितलं नाव आपलं. तुम्ही सगळ्याजणी तयार आहात? चला पाहूया सखी संगिनी या ग्रुपची ही शैक्षणिक मंगळागौर. जरा जोरदार टाळ्या सखी संगिनीसाठी. येथील महिलांनी आपली कला सादर केल्यानंतर ओके. या ठिकाणी राजेशजी बिटकर, शिंदे गटाचे सन्माननीय उपशाखा प्रमुख, धावले साहेब उपशाखा प्रमुख. आपण खेळ धरूया. गौरी मध्ये गौरवाणी सावित्री गौर, गौरी मध्ये गौरवाणी सावित्री गौर. चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर, चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो मैत्रिणींनो या गया, आयानो या ग बायानो शेजारींनो या गया.
आलंय अंगण बाई मुलींनी धरलंय रिंगण चल ग माझ्या मैत्रिणी शाळेविण नाही घडवणी चल ग माझ्या मैत्रिणी शाळेविण नाही घडवणी कशाल मनने झालं ग बाई बावर चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर ए बघ मी कशी रुसून बसली आहे बघितलं का हो ना रुसूबाई माहेरवा शिरले का रुसून बसली कैसी याद बराया रुसून बसली कैसी आई गेली समजवयाला चल चल बाळे आपुल्या घराला बक्कळ खाऊ देते तुझला असला खाऊ नको समजला तसला खाऊ पाहिजे मजला बाहेर वाशी रुसून बसली कैसी रागवराया बाई रुसून बसली कैसी ताई गेली समजवयाला चल चल बाळे आपल्या घराला समजावून सांगीन बाबांना असली समजूत नको समजला रुसवा उगवा सोडते आई जाऊ दे शाळेला चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर चला ग क्रांती ज्योतीचा या करूया जागर आता सूप घेऊन फुगडी करायची बर का येते ना तुम्हाला घ्या मग आता सगळ्यांनी सूप चला शिग उमा कशी मी शिकू शिग उमा कशी मी शिकू या शाळेचा त्या शाळेचा दाखला नाही आला प्रवेश नाही मला कशी मी शिकू शिग उमा कशी मी शिकू शिग उमा कशी मी शिकू या विषयाचं त्या विषयाचं पुस्तक नाही मला शिक्षण नाही मला कशी मी शिकू शिग उमा कशी मी शिकू शिग उमा कशी मी शिकू आता साधी फुगडी बर का येते ना सगळ्यांना ही फुगडी चला तर मग चला चला बाई फुगडी चमचम करते फुगडी बाई फुगडी चमचम करते फुगडी बाई फुगडी चमचम करते फुगडी ए प्रणाली नाव घे नाव ए सांगा सगळ्यांनी चला चला प्रणाली नाव घे पाठ बाई पाठ चंदनाचा पाठ पाठ बाई पाठ चंदनाचा पाठ शाळेसाठी मैत्रिणीनं सोडा माझी वाट शाळेसाठी मैत्रिणीनं सोडा माझी वाट बाई फुगडी चमचम करते फुगडी बाई फुगडी चमचम करते फुगडी बाई फुगडी चमचम करते फुगडी ए आता हटुष्य पान माहित आहे का हटुष्य पान करूया समीरा तुला छान येतं ना चल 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 तर मग हटुष्य पान बाई हटुष्य गणवेश घालू आपण नटुष्य हटुष्य पान बाई हटुष्य टाय बुट घालू आपण नटुष्य हटुष्य पान बाई हटुष्य गणवेश घालू आपण नटुष्य हटुष्य पान बाई हटुष्य गणवेश घालू आपण नटुष्य हटुष्य पान बाई हटुष्य गणवेश घालू आपण नटुष्य आता पारंपरिक कोंबडा बर का पण हा कोंबडा शिक्षणाचा आहे सावित्रीचा वसा आला माझ्या दारी देईन मी पदरा सांभाळीन मी करा शिक्षण घेईन मोलाचे बाई मोलाचे ग साध काढून सर्वांना बाई सर्वांना ग शिक्षण घेईन मोलाचे बाई मोलाचे ग साध काढून सर्वांना बाई सर्वांना ए आता पाट्याबाई पाट्या आणि त्याबरोबर लाट्याबाई लाट्या पण चला तर मग पाट्याबाई पाट्या दगडी पाट्या पाट्याबाई पाट्या दगडी पाट्या शासनाने दिल्या मला शिक्षण पेट्या तू बाई तू दाजडी तू पाकावर बसून घुसक बघू काय सांगू सर कोणी
कधीतरी नेलं माझं वर्गातून बघा आता हा सावित्रीचा वसा सर्व सावित्रींनी आता घेतलेले आहे आणि ज्ञान हे पाण्याप्रमाणेच प्रवाही आहे आणि म्हणूनच ही ज्ञानगंगा आपल्याला सर्वांपर्यंत पोचवायची आहे आणि सगळ्यासाठी या सावित्री सज्ज आहे. करूया तर. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा शिक्षण वसा ग शिक्षण वसा ग शिक्षण वसा आश्रम शाळा निशाखल शाळा निरात्र शाळा मोबाईल शाळा नि ग्रामीण शाळा निवसती शाळा शिक्षण वसा ग शिक्षण वसा ग शिक्षण वसा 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 शिक्षण वसा ग शिक्षण वसा कॉन्सेप्ट होता अँड दिस इज समथिंग आउट ऑफ द बॉक्स. हेच वैशिष्ट्य आहे भांडूपच्या शाळांचं आणि विशेष करून श्री सरस्वती विद्या मंदिराचं मला अभिनंदन करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या सुनीता गोळे यांनी ही मंगळागौर लिहिलेली आहे. अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं. आणि आता एक छोटासा क्विक रॅम्प वॉक आपण घेऊया जेणेकरून आपल्याला तुमच्यापैकी पण बघा उद्या फोटो पेपर मध्ये येणार आहे त्यामुळे 1 by 1 रॅम्प वॉक आपण इथे करणार आहोत. यानंतर पुढचा राऊंड होणार आहे ज्यामध्ये 3 बक्षीस आपण देणार आहोत. ज्यांना पार्टिसिपेट करायचं त्या महिलांनी ताबडतोब स्टेजवर यायचंय. कृपया सुजय धुरत यांनी स्टेजवरती यावं. सुप्रिया विनंती करते की आपण त्यांचा सत्कार करावा. प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर सर त्यांचा सत्कार करत आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. टाळ्या वाजत नाहीये, टाळ्या वाजवाव्या. तसंच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं आहे त्यांचं खरंच खूप मनापासून अभिनंदन. अतिशय सुंदररित्या त्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे. तर त्यांचा पण मी निलेश कदम यांना विनंती करते की त्यांनी सत्कार करावा. किरण खोत यांचा. सो विल टेक अ फोटोग्राफ. थँक्यू. सुकृतजींना पुढील कार्यक्रमासाठी मार्गक्रमित व्हायचं पण त्यांची टीम मात्र इथे थांबते आहे कारण प्रहारकडनं क्वीन आपल्याला इथे मिळणार आहे. मगाशी आऊट झालेल्या महिला परत खेळायला येऊ शकतात. परत या लवकर.
कोण आउट झालेले परत खेळायला येऊ शकतात. अजून पैठणी जिंकायची संधी गेली नाहीये. 2 पैठण्या आहेत, एक सुजयबाईंकडून आहे आणि एक प्रहारकडनं आहे. त्यामुळे पैठणी आणि त्या व्यतिरिक्त पण बक्षीस आहे. आपल्याकडे 10 वाजेपर्यंतचा वेळ आहे. नको नाव ऐकला मोहिनी मधुकर कुडाळकर नाव आहे. चहा केला, मिळून गेला, चिवडा केला ताजा, माझा मधुकराचं नाव गेला पहिला नंबर माझा. वा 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 वा. मोहिनी तो मधुकर इलो हा गावा खायचं गाव तुमचा गाव खायचा गाव खायचा कुडाळ. शाबास. कुडाळ पर्यंत बातमी जाऊ गई प्रहारवालेलू असो प्लेट छापा ना की मोहिनी नडे डान्स केला. होय मधुकरा कळा कळ्या बरोबर. माधुरी दीक्षितचं नाव मोहिनी होता. मोहिनी मोहिनी हीच ती मोहिनी गावली आमका. वा. लव्ह मॅरेज काय हो तुमचं? लव्ह मॅरेज काय नाही. हा मी मानलो ना ते कुडाळ. वा वा वा. आयुष्य जगाचा शिकायचा असत तर मोहिनी कडून शिकावा. जरा टाइम झाला. होय होय. ओके मोहिनी. अरे मोहिनी एवढ्या लांबून तू डान्स करायला आली. सुप्रिया ताई. हा भांडुपला कुठे कुठे राहता? उत्कर्ष नगर वर्धा इथपर्यंत आली. त्यामुळे तुला खाद्याचं पाकिट देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. मोहिनी खाजा खा. तुम्ही खाऊ तुम्ही देवा नको नेलेली टाळी वाजवा. मोहिनी खाद्याचा पाकिट घेऊन गेला. वा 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 वा. ओके तुम्ही काय खाजा करता. चला खेळात सुरुवात करूया. ए डीजे. गुलाबी रुमाल तुम्ही मध्ये ना फोटो घ्या. 7 ओके लवकर 7 पेक्षा एक्स्ट्रा असणार तर
ताईला कॉन्सोलेशन प्राइज. माझ्या बुकेचं बघा काय. अगं मला वाटलं काही हे घेणार. ओके चला. ओके व्हेरी नाईस. सो तू फायनलला गेलीस. कॉंग्रॅच्युलेशन. झाला का बाई, कोणाच तरी प्रॉफिट झाला. ओके खुश. चला आता फायनल या. चला 2 नंबरच्या दोघी कोण आहेत? हा तुमच्या दोघांमध्ये आता सेकंड प्राइज साठी कॉम्पिटिशन आहे. ओके किती जणी आता झाल्या? 4 ना. 2 नंबरच्या 2 या पुढे. 2 नंबरच्या दोघींनी या पुढे आणि 1 नंबरच्या दोघींनी या पुढे आत्ताच्या. ओके आणि ज्यांना ग्रुप नाही मिळाला, तुम्हाला ग्रुप नाही मिळाला ना, या तुम्ही या. ओके सो सावंत मॅडम तुम्हाला करेक्शन असं आहे की यांना ग्रुपच नाही मिळाला, तुम्हाला ग्रुप तरी मिळाला. त्यामुळे कुकिंग सिस्टम मांडणं तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे इलेक्ट्रिक कुकर. ओके जरा जोरदार टाळ्या दोघींसाठी. ओके आता या लोकांमधून चला किती जण झाले? 2 नंबर वाले दोघं आणि तुम्ही दोघं. ओके 4 बक्षिसं उरले. लफडा नाही करायचा. ज्युसर, डिनर सेट, मोदक सिस्टम मांडणं आणि पैठणी. ग बाई पैठणी. हा पैठणी जिंकायचं चान्स आहे. ओके सो याच्यामध्ये आता ठरणार की 3 नंबरचं जे आहे कोणतं? ज्युसर. त्यासाठी दोघी जणी चला परत फुगा कुठे फुगे दे. ओके चलो रेडी. फुगा फुगवा लवकर. 3 नंबर साठी कॉम्पिटिशन चालू आहे. बक्षीस घेते का? ओके फर्स्ट प्रेफरन्स टू यू. डीजे गाणं रेडी आहे. 3, 2 टाइम घ्या भरपूर. असं पटकन जाऊन येऊ नका घरी जायचं म्हणून. चला 3, 2, 1 गो. कोणतं येतंय मलाही नाही माहिती, परीक्षकांनाही नाही, फक्त डीजेला माहिती. डीजे गाणं लावा. कमान. तुमचं नाव? संपदा संतोष सावंत. संपदा सावंत. बघूया संपदा काय करते. युअर सॉन्ग इज हिअर.
ओके, हर्षिता गोसाई फायनल कंटेस्टेंट. चला म्युझिक ऑन, डान्स सुरू. सो विल अनाउन्स परीक्षकांचा निर्णय होईपर्यंत मी आता प्रहार टीमला विनंती करेन की आपण कृपया मंचावर यावं. आपण पहिलं बिचाऱ्यांना फ्री करूया कारण त्यांना घरी जायचं, त्या आता मगाचपासून मागे लागले. सो प्रहार टीमला विनंती आहे आपण कृपया मंचावर येऊन आपण फायनलिस्ट आता इथे अनाउन्स करूया त्यांच्यासाठी सुद्धा. म्युझिक, डीजे म्युझिक. शिल्पाजी, अलिशाजी, आपण तिघेली पण या. सावंत यांना मिळालेला आहे इलेक्ट्रिक कुकर. छाया मॅडम या. साताऱ्याची गुलछडी. एकीला मिळणार आहे प्रहार क्वीनची पैठणी. व्हॉट इज द ऑडियन्स पोल? स्वप्ना की रुपाली? ओके फाईन. सो प्रहार क्वीनची ही पैठणी काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला का मिळाली पाहिजे ते सांगा. असं काही नाही, मिळाली तर मिळाली नाही तर मिळाली. तुम्हाला का मिळाली पाहिजे? मी पहिल्यांदा स्टेजवरती असं डान्स परफॉर्मन्स कुणीला शिकल्याशिवाय केलाय. क्या बात आहे. सो आमच्या टीचर मॅडमचं म्हणणं आहे की मी रसिक मायबापांवर सोडून देते आणि रुपालीने म्हटलंय की पहिल्यांदा मी असं काहीतरी केलंय
आणि जजेसचा निर्णय परफेक्ट आहे. अँड द प्रहार क्वीन ऑफ 2024 दिव्याला जाते की भांडूप? कमॉन, दिवा की भांडूप? अँड द अवॉर्ड गोज टू, आवाज जाते, दिवा की भांडूप? दिवा भांडूप आवाज येत नाहीये. ओके, आपण पहिला दिव्याला दिव्याचा आवाज येते. ओके, मी 1 2 3 म्हटल्यानंतर दिवा असं जोरदार म्हणायचं. ओके ओके, या दोघींमध्ये कोण ठरते प्रहार क्वीन? 1 2 3 दिवा बोला. ओके, बघा दिव्याची ट्रेन किती बरे. गावात जाऊचा असतात तेव्हा दिव्याकच जाऊचं असतात, त्याच्यामुळे भांडूप. आता भांडूपचा आवाज आहे. कमॉन. ओके, आणि 2024 ची प्रहार क्वीन ठरली आहे. अवॉर्ड गोज टू, पहिल्यांदाच मी असं केलं, रुपाली शिर्के. भांडू Many congratulations, Rupali. मी विनंती करेन की मानाची पैठणी या ठिकाणी रुपालीची विनंती द्यावी. सुप्रियाजी. प्रहार क्वीनची पैठणी आयुष्यात पहिल्यांदा इतकं सुंदर. श्रिया मॅडम. ओके, परत एकदा 3 cheers for प्रहार क्वीन. हिप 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 हिप. थँक्यू, व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि येस, उजला उजला म्युझिक लाव, म्युझिक लाव. व्हेरी नाईस, खूप खूप अभिनंदन. प्रहार क्वीन रुपाली शिर्के. थँक्यू. धन्यवाद. सो ऑन दिस लवली नोट मला आता वडे सागोती खायला दत्त जयंती झाल्यावर जायचंय, त्यामुळे सगळेजण तुम्ही इथे आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आयोजक सुजय धुरत, सुप्रिया धुरत आणि तमाम कोकण महोत्सवच्या टीमकडनं थँक्यू सो मच.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.